थंडीच्या दिवसामध्ये आंबोळ्यांचं पीठ कसं आंबवायचं आणि मऊ लुसलुशीत आंबोळी कशी बनवायची आहे, आज ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे। हाय फ्रेंड्स, कल्पनाच रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आजची रेसिपी आहे ती थोडीशी मोठी आहे, पण ह्या रेसिपीमध्ये मी काही टिप्स दिलेल्या आहेत। जर ही रेसिपी तुम्ही लास्टपर्यंत बघितली तर तुम्हाला कधी पण आंबोळ्यांची रेसिपी करायची असेल तर यातल्या टिप आणि ट्रिक उपयोगाला पडतील। चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया। पण हो, जर तुम्हाला रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तुम्ही बघू शकता किती छान आंबोळी तयार झालेली आहे, मऊ लुसलुशीत आंबोळी तयार झालेली आहे। ही दुसऱ्या दिवसापर्यंत या पद्धतीचेच मऊ लुसलुशीत आंबोळी राहणार आहे। तर आज आपण यामध्ये पीठ भिजवण्यापासून तर मऊ लुसलुशीत आंबोळी कशी तयार करायची ते आज बघणार आहोत। मऊ लुसलुशीत आंबोळी चिकनचा रस्सा असू दे, काळ्या वाटाण्याची उसळ असू दे, खोबऱ्याची हिरवी चटणी असू दे किंवा कोणती पण भाजी असू दे, नाहीतर चहा बरोबर खाल्ली तर खूपच छान लागते। तर त्यासाठी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत। पहिल्यांदा तर इथे 3 वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत। एका वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे। हे साधे तांदूळ आहे, पूर्णपणे रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे। तर त्यासाठी काही स्पेशली तांदूळ आणण्याची गरज नाही आहे। तर ह्या वाटीचं मी मेजरमेंट घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही। इथे 3 वाटे मी तांदूळ घेतलेले आहे आणि ह्याच वाटीने आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे। उडदाची डाळ मी 1 वाटी घेतलेली आहे आणि तांदूळ आणि उडदाची डाळ आपल्याला घेऊन 7 ते 8 तास छान भिजत ठेवायचे। तर ह्या उडदाच्या डाळीमध्ये किंवा तांदळामध्ये आपल्याला पाव चमचा किंवा अर्धा चमचा मेथी टाकायची आहे। इथे मी अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे। तांदूळ आणि उडदाची डाळ धुवून हे 7 ते 8 तास आपल्याला भिजत ठेवायचे। हे मी एका साईडला ठेवून देते आणि दुसरं मी ऑलरेडी भिजवलेलं तांदूळ आणि उडदाची डाळ आहे, इथे मी तुम्हाला दाखवते। बघू शकता तुम्ही, तांदूळ आणि मेथी मी एकत्र भिजवलेली आहे आणि एका साईडला डाळ भिजत ठेवलेली आहे। छानपैकी तांदूळ भिजलेला आहे। तर आता हे वाटून घ्यायचे आपल्याला, पण वाटताना जे ह्यामधलं पाणी आहे ते पूर्ण काढायचं नाही आहे। आपल्याला ह्या पाण्याचा वापर करूनच तांदूळ आणि डाळ वाटून घ्यायची आहे। तर दुसऱ्या साईडला बघितलं असेल तुम्ही, डाळ पण आपली चांगली भिजलेली आहे। तर डाळीतलं पण सगळं पाणी मी काढणार नाही आहे, थोडंसं पाणी काढून घेणार आहे। तर बघू शकता तुम्ही, यात थोडंसं मी पाणी ठेवलेलं आहे। तर मिक्सरचं जार मी घेते आणि यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे आणि तांदूळ वाटताना जे आपल्याला पाणी लागणार आहे ते भिजवलेलं जे पाणी आहे तांदळाचं त्याचा वापर करायचा आहे। कारण जे आपण भिजवलेल्या तांदळाचा पाण्याचा वापर केला तर जे आपण आंबवणार पीठ आहे ते चांगल्यापैकी आंबून पीठ वरती येणार। तर छानपैकी तांदूळ वाटून झालेला आहे आणि तांदूळ थोडंसं वाटताना थोडंसं रवेदार ठेवायचं आहे, जास्त ठेवायचं नाही आहे। तर या पद्धतीनेच मी तांदूळ वाटून घेणार आहे आणि एक मोठं बाऊल घेतलेलं आहे आणि त्या बाऊलमध्ये मी तांदूळ वाटलेलं पूर्ण काढून घेणार आहे। आणि तांदूळ वाटून झाले की सेम जारमध्ये आपल्याला डाळ पण वाटून घ्यायची आहे। तर इथे तांदूळ वाटून झालेले आहेत, आता डाळ वाटून घेऊया आपण सेम जारमध्ये। तर डाळ टाकूया आणि डाळीमधलं जे पाणी आहे ते पण आपल्याला टाकायचं आहे। ह्याच्या पुढे पण मी तुम्हाला टिप्स अजून काय सांगणार आहेत। तर आता डाळ पण वाटून झालेली आहे, बघू शकता। डाळ आपल्याला पूर्णपणे बारीक वाटायची आहे। तर ज्या बाउलमध्ये मी तांदूळ काढले होते त्याच बाउलमध्ये मी डाळ टाकलेली आहे। तुम्ही बघितलं असतं इथे मी थोडासा मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्येच आपल्याला वाटलेले तांदूळ आणि वाटलेली डाळ काढून घेतलेली आहे। तर यापुढे आता मी जे टिप्स सांगणार आहे तुम्हाला, तर ते पीठ आंबवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे। तर एका टोपामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। हे मात्र उकळलेलं पाणी नाही आहे, चांगलं गरम झालेलं पाणी आहे। तर ते चांगलं गरम पाणी आपल्याला पहिल्यांदा मी अर्धा ग्लास पाणी तांदळामध्ये आणि डाळीमध्ये टाकणार आहे आणि ते छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। चमच्याच्या साहाय्याने जे पाणी गरम टाकलं होतं ते छानपैकी पिठात मिक्स करून घ्यायचं आहे। तर बघू शकता इथे तुम्ही जर ही माझी पहिल्यांदा रेसिपी पाहत असाल किंवा पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या ज्या माझ्या रेसिपी त्या तुम्हाला पाहता येईल। तर तुम्ही बघितलं असेल आता छानपैकी मी जे गरम पाणी टाकलं आहे ते मिक्स झालेलं आहे आणि या पद्धतीचंच पीठ आपल्याला पाहिजे। जास्त घट्ट पण पीठ नको आहे, कारण जर घट्ट पीठ असेल तर आंबोळी व्यवस्थित येत नाही आहे। आता हे पीठ आपल्याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे। तर इथे मी 7 ते 8 तास आंबवण्यासाठी पीठ ठेवणार आहे। तर आता आपण 7 ते 8 तास वाट बघूया आणि त्याच्यानंतर आंबोळी कशी तयार करायची ते आपण बघणार आहोत। तर 7 ते 8 तास झालेले, छानपैकी पीठ आपलं हलकं झालेलं आहे। तुम्ही बघू शकता किती छानपैकी आपलं पीठ आंबलेलं आहे आणि या पद्धतीचंच पीठ आपल्याला छानपैकी झालं पाहिजे। तर त्यानंतर पुढची प्रोसेस म्हणजे इथे मी मूठभर पोहे घेतलेले आहेत आणि पोहे भिजवून घेतलेले आहे। पोहे भिजवून झाल्यानंतर ते आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये वाटून घ्यायचे। पोहे टाकण्याचं कारण का, आता आंबोळी आपली छानपैकी दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा नरम राहतील आणि ह्या पिठाचं तुम्ही आंबोळी काढा, घावणे काढा, उत्तप्पा काढा या डोसे काढा। तर आता मिक्सरच्या जारमध्ये आपण पोहे वाटून घेऊया आणि पोहे पण आपले चांगले बारीक वाटून घ्यायचे। तुम्हाला इथे मी पोहे सांगितलेले टाकायला, तर तुम्ही इथे जर आपला रात्रीचा राहिलेला भात किंवा ताजा भात असेल शिजवलेला तर तो टाकला तरी चालेल
पोह्यांच्या ऐवजी भात टाकला तरी चालेल। तर आता पोहे वाटून झालेले आहेत। आंबवलेलं पीठ जे मिक्स करून ठेवलं होतं त्यामध्ये आता पोहे टाकायचे आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचेभर मीठ टाकायचं आहे, कारण पीठ आपलं जास्त भिजवलेलं आहे तर आपल्याला 2 चमचे मीठ लागणार आहे। आणि परत ह्यामध्ये मी अर्धा ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे। हे पाणी उकळलेलं नाही आहे पण चांगलं गरम केलेलं आहे। अर्धा ग्लास मी पाणी गरम करून ठेवलं होतं आणि अर्धा ग्लासमधलं फक्त थोडंसं पाणी राहिलेलं आहे, बाकीचं मी पाणी सगळं पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे। तर बघू शकता पोहे आणि गरम पाणी टाकून मी परत चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। तर छानपैकी पीठ तयार झालेलं आहे आणि खूप हलकं पण झालेलं आहे। बघितलं, आंबोळीचं परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे। यामध्ये तांदूळ भिजवण्यापासून तर पीठ कसं आंबवायचं ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि यामध्ये काही टिप्स आहेत तर त्या तुम्ही नक्की फॉलो करून ही रेसिपी नक्की ट्राय करा। तर आता आपलं पीठ तयार झालेलं आहे। आता आपल्याला आंबोळी काढायची आहेत, त्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे। तर इथे पण मी तुम्हाला एक टिप सांगेन, तर पॅन घेताना नेहमी नवा पॅन न घेता थोडासा वापरलेला पॅन जो असतो त्यावरतीच आपल्याला आंबोळी किंवा घावणी काढायची, त्यावरतीच परफेक्ट घावणी आपले तयार होतात। तर इथे मी एक वापरलेला पॅन घेतलेला आहे आणि तो पॅन आपला चांगला गरम झाल्यानंतर थोडंसं तेल आणि पाणी टाकायचं आहे, म्हणजे पॅनचा जो गरमपणा आहे तो बॅलन्स होतो आणि म्हणजे जे आंबोळी आपण काढणार आहे ते व्यवस्थित परफेक्ट आंबोळी येतात। तर जास्त जर गरम पॅन झाला तर त्यावरती आंबोळी व्यवस्थित येत नाही। जेव्हा पॅन गरम होतो त्या टायमाला गॅस कमी करायचा आहे, आंबोळीचं पीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर आंबोळीचं पीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरती आंबोळी काढून घ्यायच्या आहेत। तर मी इथं आंबोळीचं पीठ टाकलं पण आहे आणि आंबोळी झाली पण आहे आणि छानपैकी जाळी पण याला पडलेली आहे, तुम्ही बघू शकता। आंबोळी काढून झाल्यानंतर यावरती मी तेल टाकलेलं आहे आणि साईडला थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि सहजरित्या ही आंबोळी निघालेली आहे। आंबोळी शिजवताना आपल्याला एका साईडने शिजवून घ्यायचे, ते एका साईडनेच मस्तपैकी आंबोळी झालेली आहे। तर बघू शकता छानपैकी जाळी पडलेली आहे। तर खालच्या साईडनी पण मी तुम्हाला दाखवते कसा गोल्डन कलर आलेला आहे। तर खालच्या साईडने शिजलं आणि वरचा जेव्हा कलर चेंज होतो पूर्णपणे त्या टायमाला म्हणायचं आंबोळी आपली शिजलेली आहे। जास्तीत जास्त 1 मिनिटामध्ये आपली आंबोळी तयार होतात। तर परत एकदा तुम्हाला मी आंबोळी कशी काढायची ते दाखवते। पॅन गरम झालेला आहे, पॅनवरती पाण्याचा शिपका टाकलेला आहे। पहिल्यांदा तेल आणि पाणी टाकलं होतं, नंतर फक्त पाणी टाकायचं आपल्याला आणि एका पेल्याच्या मापाने मी एकसारखी आंबोळी निघण्यासाठी पेल्याचं माप घेतलेलं आहे। इथे मी तुम्हाला सांगेन पेल्याच्या साह्याने जेव्हा पीठ आपण पॅनवरती टाकतो त्या टायमाला गॅस आपला मंद पाहिजे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला आंबोळीचं पीठ पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मीडियम गॅस करायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला आंबोळी शिजवून घ्यायची। जास्त फुल गॅस करायचं नाही आहे इथे, कारण गॅस जर फुल केला तर आंबोळी व्यवस्थित येणार नाही आहे। आणि थोडंसं तेल टाकायचं आहे, साईडनी पण तेल टाकायचं आहे आणि वरून पण तेल टाकायचं आहे आणि बघू शकता तुम्ही आंबोळीचा कलर चेंज झालेला आहे। तर आता आपली आंबोळी तयार झालेली आहे आणि छानपैकी जाळी पण पडलेली आहे, तुम्ही बघितलंच असेल। हे दुसरं आपली आंबोळी आपण काढून घेतलेली आहे। तर याच पद्धतीने मी बाकीच्या आंबोळ्या पण काढून घेते। तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि गरम गरम आंबोळी तुम्ही चिकनचा रस्सा असू दे, मटण असू दे किंवा काळ्या वाटाण्याची उसळ असू दे, चटणी असू दे, चहाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता आंबोळी। बघा परफेक्ट आंबोळी आपली तयार झालेली आहे, मऊ लुसलुशीत। तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट्सने नक्की सांगा। रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन। थँक्यू।